माझ्या गावाची ही वाट छोटे छोटे दोन घाट न चालता चालता मध्ये येई पाय वाट मध्ये येई पाय वाट माझ्या गावाची ही वाट शेत जीवा करती पीक उभ्यान डोलती शेत जीवा करती पीक उभ्यान डोलती उगविता सूर्यदेव उगविता सूर्यदेव पक्षी जागर करीती शेतकरी राजा हित त्याचा ये गळाच थाट त्याचा ये गळाच थाट माझ्या गावाची ही वाट माझ्या गावाची ही वाट छोटे छोटे दोन घाट न चालता चालता मध्ये येई पाय वाट मध्ये येई पाय वाट माझ्या गावाची ही वाट माझ्या गावाची ही वाट आजच्या दिवशी कोणी गाडीवाला भेटेल असं वाटत नाही जाऊ
काय गाडी बंद पडली वाटतं पाहून? नाही, हवा खायला बसलोय, यायचं अहो. चिडू नका हो. काय मगाशी तुमची गाडी माझ्या समोरून गेली ना, तेव्हा गाडीचा आवाज मी ऐकला, तेव्हाच मला कळलं गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. मेकॅनिक आहात तुम्ही? नाही नाही नाही. जा ना, कशाला त्रास देत आहे? गाडी कशी दुरुस्त करायची ना ते माझं मी बघेन. जा. बर. ओ म्या, इथे आसपास एखादं गॅरेज आहे का? आहे ना, आहे. या, तुम्हाला सांगतो का, तुम्ही सरळ जाणार ना, ते डाव्या अंगाला वळलात ना तिकडं बघा, दोन मैलावर तुम्हाला गॅरेज सापडेल. दोन मैल? हा, दोन. माझी गाडी इथून कोणी टो करून नेईल का? टो तो कोण? टो म्हणजे उचलून ओढत नाही का कोणी? नाही नाही, इथं कोण वाढणार नाही हो. इथे आपली गाडी आपणच ढकलायची, आपणच वाढायची, आपणच करायचं. आपण दोन मैल तर बाबा ना इथे तर. राहुल, राहुल नाव आहे माझं. ओ बर बर. मी काय म्हणतो, तुम्ही सरळ जाणार ना? हो, मी आपण तिकडेच चाललोय. मी तुम्हाला मदत करतो, आपण दोघं मिळून गाडी ढकलूया. चला. काही गरज नाहीये, काहीही गरज नाहीये. बर, ही गाडी मी नाही ओढत. दोन मैल आता संपतील. जशी तुमची मर्जी पांडुरंगा. नेटवर्क पण नाहीये गाव आहे का काय? चालतोय काय लागलं माझ्या चपल बघू. काय रे, अय काय अडकलं बघू. काय झालं? आपण किती अंतर चालले असू? मला वाटत पाव मैल चाललो असू साधारण, कदाचित त्यापेक्षा जास्त असेल. फक्त पाव मैल? आता गाडी वळत न्यायची म्हणजे तेवढा कमी होणारच की हो. जाऊ द्या. हे अंगाशे राहुल साहेब, गावात सहजच येणं होतं की काही महत्वाचं कारण होतो? कारण तर आहेच बाबा, कशाला हाल करून गेलाय. चाललो बाबा. गाडी तर नवीन दिसते, बंद पडायचं कारणच काय कळत नाही बाबा. पण असंच बंद पडायचं होतं. कुठल्या मुहूर्तावर निघालो होतो देव जाणे. काय म्हणला? काय नाही. अहो पाहुणं गाडीच ती, कधीतरी बंद पडायचीच की हो. अहो रोज आपल्याला ओढत नेते, कधीतरी आपल्याला तिला ओढायची पाळी येते बस. आणि दोन दोन मैल एकट्याने गाडी ओढायची म्हणजे तुम्हाला काय खेळ वाटला वय? चला मी आत लावतो. नको,
नाही मी हो पाहून संकोच करू नका माझा आहे का आपण दोघांनी मिळून करू थांबत जाऊ आळीपाळीने वडली ना तर तासाभरात गावात पोहोचू आपण आता कसला विचार करताय आणि या लावात गाडीला अंगाशी तर पाहुण राहुल राहुल देतो म्हणजे तुम्ही विचारायच्यात मी तुम्हाला सांगतो आता आपण अर्धा मैल अंतर कापलेलं आहे बरं का आता फक्त 1.5 मैल अंतर कापलं की आपण पोचलोच म्हणून समजा काय ए चला ए पांडुरंगा राहुल साहेब गावात फक्त 2 कारणासाठी माणसं येतात बघा एकतर हवा पलट करायला नाहीतर आपल्या कुलदेवतेचं दर्शन करायला पण या 2 कारणांनी का होईना त्यांचे पाय गावच्या मातीला लागतात ते उभं हे एवढंच एक यस नाही आपल्याला याच्याशिवाय आपली गाडी पुढे जाऊच शकत नाही राहुल साहेब काय झालं एवढे शांत शांत का बोला काहीतरी तुम्ही म्हणा गावामध्ये पोरगी बघायला आला सा हो आईने आग्रह केला पापा पण म्हणाले एकदा बघून तरी के म्हणून आलो आता आईबाबांनी सांगितलं म्हणजे तुमच्या भल्याचंच असणार ते ठीक आहे हो पण गावातल्या मुलीशी लग्न करायला मला नाही जमणार तुम्हाला सांगतो एक वेळ आयुष्यभर ब्रह्मचारी राहीन पण इथल्या मुलीशी लग्न नेवा खर तर तेच सांगायला आलोय मी इथे राहुल साहेब एक सांगू पाटील आई वडील ना मुलांना इमोशनली ब्लॅकमेल करतात आणि नंतर त्याचे परिणाम मुलांना भोगावे लागतात म्हणे इथल्या मुलीशी लग्न कर पर मला एक कळत नाही राहुल साहेब गावातल्या मुलीमध्ये वाईट काय असतो पाटील मी नावं ठेवत नाहीये पण तुम्ही मला सांगा इथे चांगलं काय म्हणजे काय म्हणायचं मला समजलं नाही इथे कॉलेज आहे उच्च शिक्षण अहो धड घरं नाही आहेत इथे घरं लांबच राहिली साधे रस्ते नाही आहेत साधे रस्ते हे बघा ही धूळ बघा तुम्ही बघितलं ना माझ्या बाईकची काय अवस्था झाली ती बघितलं ना तुम्हाला सांगतो अंधश्रद्धा लोड शेडिंग अडाणी माणसं हा असा त्रास हे सोडून इथे काही नाहीये बरोबर आहे तुमचं राहुल साहेब तुम्ही बरोबर बोललात आम्ही अडाणीच आहोत पण आमच्यात माणुसकी आहे आणि अंधश्रद्धेबद्दल बोललात तुम्ही ती आहे थोडीफार पण मूळ श्रद्धा आहे म्हणूनच अंधश्रद्धा आहे पाटील एक सांगू संस्कृतीच्या नावाखाली अंधश्रद्धांना जन्म मिळतो तो इथे गावात वय आणि शहरात आहे ती संस्कृती म्हणायची काय माफ करा मला वाद घालायचा नाहीये फक्त सांगायचंय
फॅशनच्या नावाखाली अर्धी कपडे घालून हिंता, त्याला तुम्ही संस्कृती म्हणता वय? गाव आणि शहर याची तुलना होऊच शकत नाही. पण एक सांगतो तुम्हाला, गावच्या मातेचा गंध तुमच्या शहराच्या मातेला नाही. खरं पाटील, तुम्ही म्हणताय ते सगळं खरं, पण तरी सुद्धा हे असे रस्ते, हे अशी उडणारी धूळ, लोड शेडिंग, हा हे असं मेकॅनिक न मिळणं, या गोष्टी आहेतच ना, त्याला आपण नाकारू नाही शकत. आता पूर्वीचे मातीचे रस्ते सरले होते मोठे रस्ते, हो बदल होईलच ना. तवा नाही तुमच्या अंगावर इथली धूळ उडणार. हा आता दिवसातून दोन एष्ट येतात, उद्या चार एष्ट येतील गावात. हा पण लोड शेडिंग, त्यात आणखी काही वर्ष बदल होणार नाही. यावर एक प्रश्न विचारू का? तुमच्या शहरात म्हणे 24 तास ईज असते, आमच्या गावाकडं 14 तास लोड शेडिंग असतं. तुमचं शहर 24 तास उजळत राहावं म्हणून आमच्या गावाकडचे लोक 14 तास अंधारात स्वतःला बुडवून घेतात. तुमच्या शहरातले उद्योगधंदे बंद पडू नयेत, शहरातल्या अर्थशास्त्रावर काही विपरीत परिणाम घडू नये म्हणून हे सगळं आमच्या गावाकडचे लोक सहन करतात. आणि तुम्ही 4-2 दिवस गावाला भेट द्यालेली माणसं विचारतात गावात लोड शेडिंग का? चला निघूया का, अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे. चला पांडुरंगा, चला राहुल साहेब, नाही तर उशीर व्हायचा. पाटील, म्हटलं एका गावाला दुसऱ्या गावाशी जोडणारे रस्ते, त्यातले हे काही रस्ते बघा ना, किती उजाड आहेत, म्हणजे मैलोन मैल काही वस्ती नाही. ह्या माळरानांचा तसा काही उपयोगही नाही. गंमत आहे ना, म्हणजे तसं बघायला गेलं तर तुम्ही लोक गावात इंचन इंच जमिनीवरून भांडता, पण इथे इथे मात्र मैलोन मैल जमीन अशी मोकळी पडलेली. तुम्हाला विरोधाभास नाही वाटत? अहो राहुल साहेब, या खडकाळ माळावरती शेती होत असती तर केली नसती का हो? या माळावर शेती होत नाही, कातळ आहे. हा आपण इथे दरवर्षी जत्रा मात्र भरते. विठ्ठल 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 विठ्ठल. भैरोबा गावाचं श्रद्धास्थान, या भैरोबावर गावच्या लोकांची लई भक्ती. लोक म्हणतात की भैरोबा म्हणजे शंकराचं दुसरं रूप. पण आपल्या गावकऱ्यांचं वेगळंच म्हणणं आहे, भैरोबा म्हणजे त्या विठुरायाचं, पांडुरंगाचं रूप. विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा, विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा, विठ्ठल राहावा काळ जाशी, विठ्ठल राहावा काळ जाशी.
विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा भैरवाच्या रूपात आपले गावचे लोक प्रत्यक्ष पांडुरंग बघतात एक तारीख सूर आणि वाजणारे टाळ मनात रंग असा भरत्यात कि वर्षात एकदाच भरणारी जत्रा मनात मात्र वर्षभर उरून राहते विठ्ठल बोलावा विठ्ठल चालावा विठ्ठल बोलावा चालावा विठ्ठल वहावा अंतरीला विठ्ठल बोलावा विठ्ठल चालावा विठ्ठल वहावा अंतरीला विठ्ठल वहावा अंतरीला विठ्ठल वहावा अंतरीला विठ्ठल वहावा अंतरीला अंतरीला विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा बड़ी श्रद्धा आहे लोकांची टाळ आणि चाळ छत्रीत हातात हात घालून वावरत असले तरी घरी जाताना भैरवाच्या पायावर डोकं ठेवलं की टाळ चिपळ्यांचा स्वर मनाच्या गाभाऱ्यात कसा फिरत फिरत राहतो विठ्ठल मिळावा विठ्ठल कळावा विठ्ठल मिळावा विठ्ठल कळावा विठ्ठल जगावा विठ्ठल जगावा मनोमनी विठ्ठल मिळावा विठ्ठल कळावा विठ्ठल जगावा मनोमनी विठ्ठल जगावा मनोमनी विठ्ठल जगावा मनोमनी विठ्ठल जगावा मनोमनी मनोमनी विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा विठ्ठल रहावा काळ जाशी विठ्ठल रहावा काळ जाशी विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा विठ्ठल पहावा विठ्ठल वेचावा पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि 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 इठल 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 इठला माय बापा आजही या माळावरती फिरलं की ते स्वर ऐकू येतात यालाच म्हणतात श्रद्धा राहुल साहेब यालाच म्हणतात जगण्यातला आनंद तुम्हा लोकांचं हेच तर मला कळत नाही पाटील अहो तसं बघायला गेलं तर गावात सोयी सुविधांच्या नावाखाली काय पण तरी तुम्ही असं म्हणताय की लाईफमध्ये आनंद आहे शेवटी आनंद मानण्यावर अवलंबून असतो तुमच्या शहरातले लोक आनंद कशात मानतच नाही नुसत्या गरजा वाढून ठेवतात मग त्या पूर्ण करण्यासाठी आयुष्य खर्ची घालतात
गरजा म्हणजे तरी काय आहे? आम्हाला आवश्यक असल्याच गोष्टी आम्ही घेतो ना. आता मला तुम्हीच सांगा राहुल साहेब, शहरामध्ये झाक पाणी उपलब्ध असताना तुम्ही पॅक बंद पाणी इकत घ्यायचा की नाही घ्यायचा की नाही इकत? यालाच म्हणतो आम्ही निर्माण केलेली गरज. अहो घरामध्ये दोन दोन टीव्हीची काय गरज आहे? दिवाणखान्यात आणि बेडरूम मध्ये घ्यायचा की नाही? यालाच म्हणतो आम्ही निर्माण केलेली गरज. हो पण आता शहराच्या वातावरणात मिक्स होण्यासाठी या अशा गोष्टी कराव्या लागतात. पण त्याची गरज असते का? अहो घरात पोळी भाजी असताना बाहेर जाऊन पिझ्झा बर्गर खायची काय गरज आहे? तरी तुम्ही बाहेर जाऊन खाता, ही निर्माण केलेली गरज. तुम्हाला पिझ्झा बर्गर कसं काय माहित? राहुल साहेब, अहो तुमचा टीव्ही आमच्या गावात बी पोहोचलाय. टीव्ही आणि चित्रपट बघतो आम्ही, समजा शहर दिसत त्यात. तर सांगायचा मुद्दा असा, तुम्ही तुमच्या गरजा कमी करा म्हणजे तुम्हाला समाधान बरोबर गवसल. आणि एकदा का समाधान गवसलं ना का त्याची दुसरी बाजू आनंद भी गवसल. चला आता आमची गरज भागवायची वेळ झाली. म्हणजे चहा? अहो इथे निवांत बसू आणि चहा घेऊ. चला इथला चहा. नोवे ओ तुमचं ते कोल्ड्रिंक फोल्ड्रिंक आमच्या इथे मिळत नाही. ते पॅक बन पाणी बी मिळत नाही. इथे फक्त एकच गोष्ट मिळते, ती म्हणजे या टपरीवरचा गरमागरम फक्कडचा चहा. चला गोडभर घेऊ जरा. अहो पण पाटील इथला चहा म्हणजे. ओ इतकी वर्ष घेतोय आम्ही, आम्हाला काय बी झालं नाही आणि तुम्हाला बी काय होणार नाही. चला चला ओ चला, मस्त पैकी चहाचा एक भुरका मारा असा. आमच्या टपरीवर कोण आले दादा? हे गावची पत्रकार बर का? रघुबा कस काय चालले पत्रकारिता? बरी चालले ना? राम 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 राम. काय म्हणतोय बाकी? काय विशेष खबर वगैरे काय? ओ ओ या की इकडे बसा ना, इकडे इकडे या ओ. काय म्हणताय बाकी शिरप्या? यंदा उकाडा लय वाढलाय बघ, पण इथं आलो की जरा हायस वाटत. गार गार जरा. हे पाहुणे कोण म्हणायचं? आपल्या शेजारचे पारगावचे पाटील आहेत ना, त्यांचे चिरंजीव आहेत. ते शहरात असतात ना, वाटेत भेटले होते. आणि हो दोन दिवसाच्या सुट्टीवर आल्यात आपल्या गावाला भेट द्यायला. तर की हो गावाची ओढ असतीच की हो माणसाला. काय बी म्हणलं तरी आपलं गाव ते आपलं गाव आणि शहर ते शहरच. हो खरंय खरंय. आणि हो सगळ्यात महत्वाचं म्हणजे राहुल साहेब इंजिनियर आहेत. म्हणजे मोठा माणूस समजायचं. बर रघुबा, या आठवड्याची काही विशेष खबर? अहो रघुबाला सांगा आता, शहरातून बोलावणं आलंय शहरातल्या एका वर्तमानपत्रासाठी रिपोर्टर म्हणून. काय रे रघुबा काय म्हणतोय तो? अहो गावाच्या तालुक्यातल्या बातम्यांसाठी सायकल वरून फिरणारा माणूस आहे मी. शहराचं आकर्षण नाही आपल्याला. कसं आहे पोटापुरतं मिळतं इथं, तेव्हा आपली पत्रकारिता गावापुरतीच काय. ए रघुबा यो ऐकणाऱ्यातला माणूस नाहीये. चला निघतो आम्ही. चला सर कसा की आल्या बरोबर झाला ना एक चहा? अहो घेतला की आता? मग जाता जाता अजून होऊ द्या की एक. अरे पण परत परत. अरे हो माझी बाजू घेतल्याबद्दल. हे रघुबा म्हणजे ऐकणारा माणूसच नाहीये. काय पाहुणं? राहुल साहेब म्हणायचं. अच्छा अच्छा, काय राहुल साहेब घेणार का पुन्हा एक चहा? हा ओ बाळू शेट, तुमचा जगातला एक नंबरचा चहा पुन्हा एकदा होऊन जाऊ दे. मला माहिती नव्हतं तुम्ही गावचे सरपंच आहात म्हणून. नाही म्हणजे आपण एवढा प्रवास केला, एवढा आपण एकत्र चाललो, पण सांगितलं नाहीत तुम्ही. असू दे, त्यात काय बोलायचं. चला. नाही म्हणजे
मी तुमच्याशी ओरडून बोललो, तुम्हाला लिफ्ट दिली नाही, चुकलंच माझ. सांभाळा जरा फांदी आहे असं देव, त्यात काय एवढं. मी आज सरपंच काय काढल्यावर तुम्ही मला लिफ्ट दिली असते, है ना. पण सामान्य माणसाची लोक कसे वागतात हे असं ओळख न दिल्याने कळतं. आणि शहरात काय किंवा गावात काय या एका गोष्टीमध्ये साम्य असत काय. चला. लय दमला असेल नाही, पण गावचं वातावरण तसं आहे त्यामुळे काय वाटायचं नाही एवढं. आता बघा आपण जवळजवळ बरंच अंतर कापलंय, त्यामुळे आता काय ते बघा समोर दिसत ना ते आपलं गाव. गावातली माणसं पण लई चांगली आहेत बघा, ज्या रस्त्याला आपल्याला भेटत गेली. पाटील ना इथे फारसा पैसा ना फारसा नाव, तरी लोक इथं का कामं करतात. इथली माती आहे, इथली माणसं आहेत, त्यांच्यासाठी कोणीतरी काहीतरी करायला पाहिजे की नाही. इथून शहरात जात्यात, तिथे शिकत्यात, मोठे होत्यात, मग तिथलेच होऊन राहत्यात, मग त्यांच्या या शिक्षणाचा गावाला काय उपयोग. नुसत्या शहरात राहून मनी ऑर्डर पाठवल्या म्हणजे गाव सुधारत नाही. राहुल साहेब, या देशाला खरी गरज आहे ती बाबा आमट्यांसारख्या माणसांची, अभय राणीबंग यांच्यासारख्यांची. असे जर शेकडो लोक या देशात जन्मले ना, तर आणि तरच या देशातल्या प्रत्येक गावाचं काहीतरी भलं होईल. पाटील तुम्ही आता हे बोलताय, पण तुम्ही जर शिकला असता तर तुम्ही आला असता का गावात. बीएससी आहे मी, बीएससी ऍग्रिकल्चर. शेतकी खात्यात मोठा अधिकारी झालो असतो मी, शासनाचा चांगला पगार घेतला असता मी, पण गावची सेवा त्याची उन्नती हेच ध्येय होतो माझं. तालुक्याला शिकलो आणि गावात परत आलो, म्हणलं आपल्या शिक्षणाचा गावाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे. माझ्या या शिक्षणामुळे गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा झाला, त्यामुळं गावातलं पीक उत्तम दर्जाचं आलं आणि उत्पादन वाढलं. आपण काय समाज घडवणारे समाज सुधारणारे होऊ शकत नाही, पण आपण आपल्या परीनं आपल्या गावासाठी काहीतरी करतोय यातच समाधान आहे मला. चला. राहुल साहेब, शहरामध्ये लई झगमगाट असतो नाही. अगदी तसं नाही, पण मजा असते. हे शहराशी तुमचं चांगलं नातं जुळलं असेल नाही. आता शहरात राहिल्यामुळं शहराबद्दल तुमचं प्रेम वाढलं, शहरातल्या झगमगाटामुळं या गावाकडचं प्रेम थोडस कमी कमी व्हायला लागलं नाही. तसं नाही हो, पण वाटल. राहुल साहेब, तुम्हाला गावाबद्दल प्रेम जरूर वाटेल, पण त्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल. या गावाकडच्या मातीचा स्पर्श तुम्हाला अनुभवावा लागेल, इथल्या माणसामध्ये उडबस करावी लागेल, इथल्या मातीचा इमान समजून घ्यायला इमानदारीने या मातीचं व्हावं लागेल. पाटील मला एक समजत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला का सांगताय. हे बघा, मी इथे फक्त 2 दिवसांसाठी आलोय, फक्त 2 दिवसांसाठी. सोमवारी मी परत जाणार आहे. माझी दुनिया खूप वेगळी आहे पाटील. मान्य आहे राहुल साहेब, तुमची दुनिया वेगळी आहे, पण माणसं रक्ताची माणसं तर इथेच आहेत ना, आणि त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही गावावर तुम्ही आलात. तसं गावाकडे 2-4 दिवस राहा,
आणि आई बापाने जी मुलगी तुम्हाला दाखवायला आणली ते एकदा बघून घ्या. म्हटलं तर हो म्हणा, नाहीतर नकार द्या तुम्ही. शहरातल्या मुलींसारख्या गावाकडच्या मुली शिकलेल्या नसतील कदाचित, पण सुसंस्कारित आहेत, सुशील आहेत. तुम्हाला सांगायचा अधिकार नाही मला, पण तरी जमलं तर तुमचा यो डोळ्यावरचा शहराचा चष्मा काढून टाका आणि गावाकडे बघा. एक नवी दृष्टी मिळेल तुम्हाला, नव जग दिसल. असेल शहरात झगमगाट आणि इथे लोडशेडिंग, पण गावातल्या मिणमिणत्या दिव्याचा प्रकाश अनुभवायला काय हरकत आहे. असतील शहरातले रस्ते स्वच्छ आणि छान, पण एकदा इथल्या खास खळग्यात चालायला काय हरकत आहे. तिथल्यासारखी नसेल इथे गर्दी, घाई, गडबड, पण एकदा इथली शांतता अनुभवायला काय हरकत आहे. नसतील इथे शहरासारखे पब्स, डिस्को, पण एकदा एकदा इथल्या मातीचं गाणं गुणगुणायला काय हरकत आहे. राहुल साहेब, ओ राहुल साहेब, काय कसला विचार करताय? नाही काही नाही. ओ इथल्या मातीचा स्पर्शच असा आहे. आता आपण 1.5-2 मैल चालत असताना गावाकडची धूळ माती तुमच्या अंगावर पडली आणि तिने थेट तुमच्या मनाला गाठले. आता यो गावच्या मातीचा गंध असाच तुमच्या मनात राहणार बरं का? चला निघायचं का? नाही तर सांज इथंच व्हायची. चला चला. अरे देवा पांडुरंगा. राहुल साहेब, अहो कोणी काही म्हणू, पण माझं तर एक प्रामाणिक मत आहे की तुमच्यासारख्या तरुणांची या आपल्या गावाला नितांत गरज आहे. राहुल साहेब, त्यो बघा तिकडे दिसतोय का तुम्हाला? त्यो तो सायकलवाला. या आपल्या गाव समोर गडिया चित्र करायचो. ओ चित्रकार, नमस्कार. सॉरी कुणीकडे निघाली म्हणायची? तालुक्याच्या गावाकडे चाललोय. बर बर बर. मग आता यंदा कुठे प्रदर्शन भरवतो चित्रांच? तिकडेच भरवा म्हणतोय, तालुक्याच्या शाळेत. सरपंच म्हणतात, आई बाबा म्हणतात, कधी कधी ते सुद्धा खरं वाटत. सगळेच जर शहरात गेले तर गावाचा विकास व्हायचा कसा? सगळ्यांनी शहरात राहायचं ठरवलं तर पूर्वापार चालत आलेली गावातली संस्कृती टिकायची कशी? कोणीतरी गावाचा, त्याच्या विकासाचा विचार करायलाच हवा. आणि कोणीतरी म्हणजे दुसरं कोणीतरी आहेच हो, पण सुरुवात आपल्यापासून व्हायला हवी. दुसऱ्यानं काहीतरी करावं हे वाटण्यापेक्षा मी काहीतरी करावं हे वाटणं जास्त योग्य ना. राहुल साहेब, अब कसला विचार करते हो? शहरातल्या कृत्रिम वातावरणाची सवय झाली आहे गेली 12 वर्ष. इथल्या मोकळ्या वातावरणात श्वास घेता येईल की नाही याचीच आता भीती वाटते. गावासाठी काहीतरी करायची मनामध्ये आस तर आहेच, पण माझ्या ज्ञानाचा फायदा मी गावाला कसा करून देऊ शकेन हेच कळत नाही. राहुल साहेब, अहो कसला एवढा विचार करताय? पुन्हा कसल्या विचारात हरवला होता?
रस्ता संपला. या रस्त्यावरून चालताना गावाच्या वळणापर्यंत बरीच माणसं भेटली. त्यांनी त्यांच्या विचारांनी माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण दिलं. सरपंच 12 वर्ष झाली गाव सोडून शहरात गेलो. प्रगतीचा सरळ सरळ मार्ग धरला. प्रसंगी गरजेपेक्षा जास्त स्वार्थी झालो. पण आता आता वेळ झाली आहे यू टर्न घ्यायची. स्वार्थ थोडासा कमी करून गावाच्या वाटेकडे वळण्याची, आयुष्याला नव्याने सुरुवात करण्याची. या वळणावर उभं असताना आगे बघून आयुष्याला एक नवीन वळण देण्याची. वा राहुल साहेब वा. पाटील एक सांगू, मला माहिती नाही मी इथे किती दिवस राहणार आहे. मला हे माहिती नाही की मी इथे काय करणार आहे, किंबहुना मी इथे काय करू शकेन याचीही मला कल्पना नाही. हां, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मला गावासाठी काहीतरी करायचं आहे. माझ्या गावासाठी काहीतरी करायचं. गावा मंदी याव गान मातीच गाव. हित गावा मंदी याव गान मातीच गाव. सार सार हे जगण याच मातीसाठी वाव. सार सार हे जगण याच मातीसाठी वाव.